रमाकांत गोपाल भाईंचा फोन होता, तर ते म्हणे त्यांना दोन वेळा येऊन गेला, मी पण स्लिप होऊन गेलो. म्हटलं नाही मी आज सांगते म्हटलं आठवण. Good afternoon. So last time we had finished with all the interactions. Proto-cooperation was the last point in our last lecture. So today we'll start with the establishment of symbiosis. The symbiosis, it gets established by two mechanisms, by direct transmission or by reinfection. So generation to generation this symbiosis is continued. आपण इंट्रोडक्टरी बघितलं होतं की जे पॅरेंटल स्ट्रेन्स असतात, फॉर एक्झाम्पल अल्गी अँड फंजाई यांच्यामधून जे नवीन प्रोजेनी तयार होते, तर त्यांच्यामध्ये सुद्धा ते सिम्बायोसिस कंटिन्यू होत असतं एक जनरेशन पासून दुसऱ्या. सो जनरेशन टू जनरेशन इट इज कंटिन्यूड आयदर बाय डायरेक्ट ट्रान्समिशन और बाय reinfection. So direct transmission is the simplest way in which the symbionts will be transferred from the parent to the progeny. For example, we'll take one example. प्रोटोझोआ आणि अल्गी यांच्यामधलं एक सिम्बायोसिस आहे. सो प्रोटोझोआ चं रेट ऑफ मल्टिप्लिकेशन म्हणजे किती वेळामध्ये एका सेलचे 2 सेल्स होतात, आणि अल्गीचं रेट ऑफ मल्टिप्लिकेशन दॅट इज एक अल्गल सेलचे 2 अल्गल सेल्स होतात, तर ते ऑलमोस्ट सेम आहे. द प्रोटोझोअल रेट ऑफ रेप्लिकेशन और डिव्हिजन अँड अल्गल रेट ऑफ डिव्हिजन इट इज ऑलमोस्ट सेम. त्याच्यामुळे काय होऊन जातं की प्रोटोझोआची जी ऑफस्प्रिंग्स असतात आणि अल्गीचे ऑफस्प्रिंग्स असतात त्यांच्यामध्ये ऑटोमॅटिकली तो सिम्बायंट ट्रान्सफर होत असतो. लायकेन्स मध्ये सुद्धा अल्गी आणि फंजायचं असोसिएशन असतं लायकेन्स, तर त्यांच्यामध्ये सुद्धा if you take the lichens, they both of them contain special reproductive units.
And if you take those reproductive, like spores असू शकतात, various types of spores are the reproductive units of lichens. If you take those spores and disperse them through the air आणि परत त्यांना वेगळ्या ठिकाणी कुठेतरी जवळपास ठेवायचा प्रयत्न, असेंबल करायचा प्रयत्न केला किंवा कोलोनाइज करायचा प्रयत्न केला नवीन हॅबिटॅट, नवीन जागेवर, तर तिथे सुद्धा तुम्हाला ते दोघं असोसिएशन मध्येच दिसतील. दे विल नॉट बी सेपरेटेड. देन इन सेक्शुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम्स, ज्यांच्यामध्ये मेल आणि फिमेल कॅरेक्टर्स असतात, त्यांच्यामध्ये सुद्धा पेरेंट पासून एग्स किंवा स्पर्म्समध्ये हे कॅरेक्टर्स ट्रान्सफर होतात आणि न्यू बॉर्न जे सेल्स असतील त्यांच्यामध्ये ते ऑटोमॅटिकली सिम्बायोटिक रिलेशनशिपचे कॅरेक्टर्स ट्रान्समिट होत असतात. इन सर्टन इन्सेक्ट्स specialized cells are present, which are known as mycetomes or bacteriocytes. And these mycetomes, they the mechanism by which the symbionts are transferred from mycetome to the egg, it is different in different insects. तर या मायसिटोन मध्ये जे पेरेंट सेल्स असतात त्यांच्यामध्ये स्पेशल सेल्स असतील मायसिटोम्स, त्यांच्यामध्ये हे असोसिएशन मधले असलेले ऑर्गॅनिझम्स असतात आणि ते जे नवीन अंडी तयार होतात, एग्स तयार होतात, त्यांच्यामध्ये ते ट्रान्समिट होतात कॅरेक्टर्स. So this common method is these mycetocytes, when they are transported through the ovary, they are taken up by special cells and then they will be transmitted to the egg cells. म्हणजे मायसिटोसाइट्स मध्ये असलेले जे पार्टनर रिलेशनशिप आहे ती सुद्धा एग्स मध्ये ट्रान्समिट होते. and when the eggs hatch, the newborn offspring gets those character naturally. In human beings or in adult mammals, there are certain microorganisms present in the digestive tract. इंटेस्टिनल ट्रॅकमध्ये ते ऑर्गॅनिझम्स असतात. जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा ते इंटेस्टिनल ट्रॅक स्टराईल असतं, पण थोड्याच वेळात जसं ते फूड मटेरियल घ्यायला लागतं तसं तसं, फूड म्हणजे काय, दूधच प्यायला लागतं, तसं तसं ऑटोमॅटिकली ते इंटेस्टिनल बॅक्टेरिया त्याच्यात ॲड होत जातात. म्हणजे नवीन जन्माला आलेलं जे बाळ असतं त्याच्या इंटेस्टाईनमध्ये एक पण इशर्षा कोलाय नसतील, पण जन्म घेतल्यानंतर ऑटोमॅटिकली त्याच्या इंटेस्टाईनमध्ये इशर्षा कोलाय दिसायला लागते. सो दिस इज known as direct transmission. Second one is reinfection. So every time a new offspring is formed, it will be reinfected with the symbiotes. जे दोन ऑर्गॅनिझम सिम्बायोटिक रिलेशनशिप मध्ये आहे ते नवीन ऑफस्प्रिंग्सला परत इन्फेक्ट करते. लेट अस टेक एन एक्झाम्पल ऑफ सम इन्सेक्ट्स. In these insects, intestinal symbionts, they are coated on the surface of the eggs. And as they come out from the ovipositor, they will be coated by these symbionts. So when these eggs hatch, the young larva, they will start eating the shell of the egg. आणि त्या शेलवरती कसलं कोटिंग आहे तर त्या सिम्बायंट्सचं कोटिंग आहे. जे जो कुठला सिम्बायंट असेल असोसिएशन मध्ये, जेव्हा ते एग्स ओव्हिपॉझिटर मधून ट्रान्सफर होतात तर त्याच्या सरफेसवरती ते सिम्बायंट्स, जे इंटेस्टिनल सिम्बायंट्स आहे त्याचं कोटिंग तयार होतं. आणि जेव्हा ते न्यू बॉर्न एग मधून लार्वी बाहेर पडतं तेव्हा ते जगण्यासाठी काय करतं, एग शेल खातं. आणि त्या एग शेल वरती जे इंटेस्टिनल सिम्बायंट्स असतील, दे आर टेकन अप इन देअर intestine, and this in this way automatically they will be reinfected, the young larvae will be reinfected with the symbionts. Then there is one more example of plant sap sucking insect, that is Coctosoma. This Coctosoma insects, they suck the sap material, cell sap of the plant cells.
So the female Coctosoma, it deposits a bacterium-filled cocoon between each pair of eggs. जेव्हा हे इन्सेक्ट्स अंडी घालतात त्यावेळी छोटे छोटे असे ककून्स म्हणजे असं शेल लाईक बारीकसं तुम्ही जुरळाची अंडी कशी पाहिलेली आहे तसे छोटे छोटे ककून्स असतात. ते ककून्स पूर्ण बॅक्टेरियाने भरलेले असतात आणि त्या कॉप्टोझोमा इन्सेक्टच्या एग्सच्या मध्ये जी जागा असते तिथे हे ककून्स असतात. Okay, so these bacteria filled cocoons will be deposited by the female Coctosoma insects between its eggs. So जेव्हा ती फिमेल अंडी घालेल त्याच्यासोबत ती काय घालेल तर तिथे छोटे छोटे ककून्स घालेल ज्याच्यामध्ये इंटेस्टिनल बॅक्टेरिया असते. जेव्हा ती अंडीमधून लार्वी बाहेर निघेल तर ती लार्वी काय करेल त्या ककून्समध्ये जे काही असेल ते सक करेल आणि जेव्हा ते सक करेल तेव्हा त्या ककून्स मधले बॅक्टेरिया त्याच्या इंटेस्टाईनमध्ये जातील. Then there are certain flies which are viviparous, Glossina and Pupipara. They are the ectosymbionts of mammals and birds. अशा माश्या असतात जे डायरेक्टली ओव्हिपॅरस आणि विव्हिपॅरस. What is the difference? Viviparous directly give birth to the young ones. Oviparous, hello. हो हो बरोबर सांग. ऑटो वालो आयो. तर ओव्हिपॅरस म्हणजे डायरेक्टली एग्स हॅच करतात आणि त्याच्यामधून न्यू वन्स जन्माला येतात. विव्हिपॅरस डायरेक्टली गिव्ह बर्थ टू द यंग वन्स. सो देर आर फ्लाईज लाईक ग्लॉसिना अँड प्युपिपारा विच आर विव्हिपॅरस आणि ते कुठे असतात या फ्लाईज. They are present as ectosymbionts of mammals and birds on the surface of the mammals and birds. The larvae of these flies, they are retained in the uterus. यांची जी लार्वी असेल ती ह्या मॅमल्सच्या युटरसमध्ये असेल अँड दे आर नरिश्ड बाय द सिक्रिशन ऑफ मिल्क ग्लँड्स. या मॅमल्सच्या मिल्क ग्लँड्समधून त्यांना नरिशमेंट मिळत असतं आणि तिथे ते जगतात ते फ्लाईज. The symbiotic microorganisms are localized in these glands and are delivered to the larvae during feeding. जेव्हा ते मिल्क ग्लँड्समधून सिक्रिशन्स निघतात ते जेव्हा ते खातात तर त्याच्यासोबत जे सिम्बायोटिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात ते पण ते खाऊन घेतात आणि अशा पद्धतीने त्यांच्या बॉडीमध्ये ते सिम्बायोटिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स पोचत असतात. तो फीडिंग मेकॅनिझम थ्रू हे लागले पॉसिबल आहे. हे नाही ते. नेक्स्ट पॉइंट वी आर गोइंग टू सी इज रायझोस्पियर and phylosphere. So rhizosphere is the region of soil near the roots जी माती मुळाच्या जवळपास असते. जमिनीचा भाग जो मुळाच्या जवळपास असतो तिला आपण रायझोस्पियर म्हणतो. This term rhizosphere was first introduced in 1905 by German scientist Hiltner. 1 second.
So it was this term rhizosphere was given in 1904 by German scientist Hiltner, and it is the region of the soil close to the root of the plants. So a lot of activity takes place, microbiological activity takes place in the rhizosphere region, and the intensity of this activity depends on the chemical substances which come out from the root. They are known as exudations. आणि मुळामधून काही असे केमिकल्स बाहेर पडत असतात, त्याला एक्स्युडेट्स म्हणतात. आणि ते केमिकल्स किती प्रमाणात बाहेर पडतात त्यावर डिपेंडेंट असतील की त्या केमिकल्सकडे किती मायक्रो ऑर्गॅनिझम्स अट्रॅक्ट होतील. तेवढे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्या रायझोस्पिअरमध्ये असतील. सो रायझोस्पिअर इंडिकेट्स ओव्हरऑल इन्फ्लुएन्स ऑफ प्लांट रूट्स ऑन सॉइल ऑर्गॅनिझम्स. रायझोस्पिअरमध्ये किती ऑर्गॅनिझम्स, कोणते ऑर्गॅनिझम्स, कसे ऑर्गॅनिझम्स असतील, हे कशावर डिपेंडेंट असेल तर रूट्स कोणत्या टाईपचे केमिकल सबस्टन्सेस किंवा एक्स्युडेट्स बाहेर पाडतात ज्याच्यामुळे ते मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्या chemical substances कडे attract होतील. So large number of bacteria, fungi, actinomycetes they are present in the rhizosphere soil. जर rhizosphere आणि नॉन rhizosphere soil असं म्हटलं तर नॉन rhizosphere म्हणजे जी साधी माती असेल, जी मुळाजवळची माती नसेल तिला नॉन rhizosphere soil म्हणतो. तर आपण दोघं जर कंपेअर केले तर आपल्याला ॲक्टिनोमाइट्स, मायसीट्स, बॅक्टेरिया, फंजाय हे रायझोस्पियर सॉइलमध्ये जास्त दिसतील नॉन रायझोस्पियर सॉइलपेक्षा. कोणकोणते फॅक्टर्सवरती हे ऑर्गॅनिझम्स किंवा रायझोस्पियर इफेक्ट डिपेंडेंट असते तर मॉइश्चर, पीएच, टेक्स्चर ऑफ द सॉइल, प्लांट्सची एज काय आहे, हे सगळे फॅक्टर्स रायझोस्पियर इफेक्टला अफेक्ट करतात. The distribution of bacteria it is characterized by the requirements like specific amino acids, vitamins, growth factors. So these amino acids, vitamins, growth factors will be released by the roots of the plants. And the rate of the metabolic activity will be different if you compare the rhizosphere soil and non-rhizosphere soil. Reactions वगैरे जे आहेत microorganisms मधली metabolic activity जी आहे that will be more in the rhizosphere soil than in the non-rhizosphere soil. Several enzymes are also present in the rhizosphere region which are involved in the breakdown of the chemicals which are present in the rhizosphere. And these enzymes are oxidoreductases, hydrolases, transferases, cellulases, dehydrogenases, ureases. तर या डायग्राममध्ये तुम्हाला स्पष्टपणे रायझोस्पियर रिजन कोणता असतो ते दिसेल. सो दिस इज द रूट ऑफ द प्लांट. हे त्याचे रूट हेअर्स आहेत आणि हे डॉटेड तुम्हाला दिसते हे केमिकल्स म्युसी जेल म्हटलेलं आहे त्याला. सो दीज आर दी एक्स्युडेट्स ऑफ द रूट्स, रूटमधून निघालेले पदार्थ. एंडोरायझोस्पियर आणि एक्टोरायझोस्पियर, बाहेरचा भाग असेल तो एक्टो आणि आतला भाग असेल तो एंडोरायझोस्पियर. आणि हे सगळे बाहेरचा एवढा मोठा लेअर आहे, इथे हे सगळे एक्सुडेट्स, एन्झाईम्स, अमायनो ॲसिड सगळे जास्त प्रमाणात असतात आणि म्हणून मग मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्या रिजनवरती जास्त अट्रॅक्ट होतात आणि त्यांची ॲक्टिव्हिटी त्या रिजनमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात दिसत असते. The rhizosphere to soil ratio is R:S. रायझोस्पियर म्हणजे रिजन नियर दी सॉइल आणि इतर सॉइल. हा जो रेशिओ आपण काढला R:S, so that can be calculated by counting the number of microorganisms in the rhizosphere soil. आपण मायक्रोबायोलॉजिकल मेथड्सने रायझोस्पियर रिजन मधले ऑर्गॅनिझम्स काउंट करू शकतो आणि डिवाइडेड बाय द नंबर ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम्स in the soil free from or which does not have any roots. So non-rhizosphere region. तुम्ही रायझोस्पियर रिजन मध्ये किती मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत त्याला नॉन रायझोस्पियर रिजन मधल्या ऑर्गॅनिझम्स बरोबर डिवाइड करायचं. दॅट विल बी R:S रेशिओ. So that is nothing but rhizosphere effect. So greater rhizosphere effect will be seen in bacteria
than in actinomycetes or fungi. तुम्हाला हा RS to S रेशो हा मोठा दिसेल बॅक्टेरियामध्ये ॲक्टिनोमायसिट आणि फंजायपेक्षा. सो यू सी 10 as to 20 टाइम्स दिस व्हॅल्यू इज 10 to 20 इन केस ऑफ बॅक्टेरिया आणि ती कमी असते फंजाय आणि ॲक्टिनोमायसिट्समध्ये. So very less number of protozoa and algae will be found. Several genera of Pseudomonas, Arthropacter, Agrobacterium, Azotobacter, Mycobacterium, Flavobacterium, Cellulomonas will be found in the rhizosphere region. आणि ॲग्रिकल्चरल पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये सगळे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हे सगळे महत्त्वाचे जे ऑर्गॅनिझम्स आहेत जे नायट्रोजन फिक्सेशनमध्ये किंवा फॉस्फेटला सोल्युबलाइज करण्यामध्ये महत्त्वाचे असतात ते तुम्हाला रायझोस्फिअर रिजनमध्ये दिसतील. Now what are these root exudates? Root exudates are this has been done. जी रायझोस्फिअर रिजन मधली सॉईल आहे तिला गोळा करून त्याला लॅबमध्ये आणून त्याच्यावरती वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करून त्यांची त्याचं कॉम्पोजिशन वगैरे स्टडी केलं गेलेलं आहे. सो वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल फॉर रायझोस्फिअर इफेक्ट दॅट इज RS to S रेशियो इज ग्रेटर is is the great variety of organic substances present in this root region. या रूट रिजनमध्ये खूप सारे ऑर्गॅनिक सबस्टन्सेस असतात आणि ते आपल्याला तिथे जास्त प्रमाणात दिसत असतात. सो कोणते ऑर्गॅनिझम्स कोणत्या क्वालिटीचे ऑर्गॅनिझम्स तिथे असतील हे त्यावर डिपेंडेंट असेल की तिथे कोणते ऑर्गॅनिक सबस्टन्सेस प्रेझेंट असतील. सो कोणकोणते असतात ते एक्सुडेट्समधले ऑर्गॅनिक सबस्टन्सेस? They may be amino acids, sugars, organic acid, vitamins, nucleotides. So these are all nutrients for bacteria, and that is why they collect in large amount near the roots. So कोणकोणते ऑर्गॅनिझम्स कोणकोणते स्पेसीज ऑफ प्लांट आहे त्याची एज काय आहे एन्व्हायरमेंटल कंडिशन्स कशा असतील त्यावर डिपेंडेंट असतील की एक्सुडेट्स कोणकोणते त्या रिजनमध्ये असतील. सो शुगर्समध्ये ग्लुकोज फ्रुक्टोज सुक्रोज माल्टोज असतं. अमायनो ॲसिड्समध्ये ॲस्पर्जिन्स अलानिन ग्लुटामिन एस्पार्टिक ॲसिड असतं. ऑर्गॅनिक ॲसिड्समध्ये टार्टरिक ॲसिड सायट्रिक ॲसिड मॅलिक ॲसिड प्रोपियोनिक ॲसिड्स दीज आर प्रेझेंट. From the fatty acids and sterol, palmitic acid, stearic acid, oleic acid, linoleic acid, cholesterol, this may be present. Various growth factors are present in the exudates like biotin, thymine, pantothenate, nicotinic acid, niacin, etc. The nucleotides, flavonones, enzymes, they are also present, and certain auxins and growth inhibitors are also present. The next region is the phylospheres. Just like near the roots, the soil region, it is known as rhizosphere. Same way, the leaves are exposed to dust and air currents, and they also have special flora of organisms on their surface. The parts of the plants, like leaves, they are responsible for the constitution of the phylosphere. Now the leaf surface of the leaf, it has cuticle, waxes and various type of fibrous appendages where the microorganisms can attach. And these microorganisms may either live or die or survive on the surface of the leaves, but their presence on the leaf also depends on various diffusates or exudates coming out from the leaves. लीव्स मधून पण असे पदार्थ बाहेर पडत असतात. त्या पदार्थांकडे अट्रॅक्ट होऊन हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्या लीफ सरफेस वरती कलेक्ट होतात अँड दॅट इज नोन ॲज द फायलोस्फियर. These leaf diffusates or leachates, they have been analyzed. त्या लीफ सरफेसवरचं मटेरियल कलेक्ट करून त्याला लॅब कंडिशन्समध्ये त्याचं अनालिसिस केलं गेलं तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रिटिव्ह फॅक्टर्स असल्यामुळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्या फायलोस्फियर रिजनमध्ये अट्रॅक्ट होत असतात. लाईक अमायनो ॲसिड्स ग्लुकोज फ्रुक्टोज सुक्रोज दे आर प्रेझेंट. So this area on the surface of the root, it is very essential on the surface of the leaf.
It is essential for nitrogen fixation, for promoting the growth of the plants. And this leaf surface is known as phyloplane. आणि त्या फायलोप्लेन वरती जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स कलेक्ट होतात आणि कलेक्टिव्हली त्या सगळ्या रिजनला आपण फायलोस्फिअर असं म्हणत असतो. So this Dutch microbiologist, he first coined this word phylosphere, and he referred to this region as the region containing lots of microorganisms on the surface of the leaf, which are very important in nitrogen fixation. And most of these microorganisms, they included Azotobacter, Bacteriocytes, etc. What is the difference between rhizosphere and phylosphere? If you define rhizosphere, it is region of the soil around the roots, and phylosphere, it is the region of the leaf surround. It is the region of the leaf surface or the phylloplane where many microorganisms are attractive. With respect to exudates, you can say this root or rhizosphere region contains exudates like carbohydrates, amino acids, vitamins, while phylosphere it mainly contains glucose, fructose, and sucrose. Interactions, if you see, lots of interactions takes place among microorganisms in the rhizosphere as well as in the phylosphere. Mostly the organisms in the rhizosphere are aerobic or anaerobic, while in phylosphere they will be mostly aerobic because they are exposed to air. What is the effect on the plants because of the rhizospheric organisms? So they carry out various cycles, biogeochemical transformation cycles, and because of which various interactions take place between the plant as well as the microorganisms present in this rhizosphere. Because of this, the pathogens cannot reach the rhizosphere and attack the plants. In the phylosphere, they form a covering on the surface of the leaves, and that is why pathogens cannot reach the leaf surface and they cannot enter inside the plant. Which organisms mainly exist in the rhizosphere? Rhizobium is there, Clostridium is there, Azotobacter is there, and in the phylosphere you can see Bacteriocytes is there, Pseudomonas is there, Alternaria is there, etc. पहले बना के दे गूगल फॉर्म ऐसे ही बनाना है कितने 20 मिनट का 20 10 क्वेश्चंस दिए तो भी चलेगा दो दो और सेकंड नहीं है लेट है सेकंड फर्स्ट का इसकी एक ही दो दो है टेस्ट 20-20 मार्क की दो लेनी तो अभी पहली ले लो फिर थोड़ा कंप्लीट करके और दूसरी ले लो दिसंबर फर्स्ट वीक में. So the only part remaining in this chapter is interactions with plants, interactions with leaves, interaction with stem, आणि त्याचे examples बाकी आहे. So with respect to interactions with plants, root, stem and leaf nodulation is there. Root nodulation तुम्हाला माहिती आहे. Then stem nodulation will see, leaf nodulation will see. नंतर मायकोरायझा काय आहे, टेक्टो एंडो मायकोरायझा, खूप क्वेश्चन्स असतात मायकोरायझाचे. वेसिक्युलर आर्बस्क्युलर मायकोरायझा ज्याला आपण वॅम म्हणतो. ऑर्किड्स आहेत जे ऑर्नामेंटल प्लांट्स म्हणून फेमस आहेत, तर ते आपण बघणार आहे त्या एक्झाम्पल्समध्ये. देन वी आर गोइंग टू सी कापा पटिकस, PGPR, प्लांट ग्रोथ प्रमोटिंग रायझोबॅक्टेरिया, असे रायझोस्फिअर रिजनमध्ये काही बॅक्टेरिया असतात जे प्लांट ग्रोथ प्रमोशनसाठी फार युजफुल असतात, प्लांट्सची ग्रोथ वाढवतात. नंतर गाई म्हशी जे आहेत रुमिनंट ॲनिमल्स, त्यांच्या स्टमकमध्ये कोणत्या टाईपचे बॅक्टेरिया सिम्बायोटिक रिलेशनशिपमध्ये असतात ते आपण बघणार आहे. अँड लास्ट वी आर गोइंग टू सी some bioluminescence interactions of bacteria with fish, आणि that results in bacterial bioluminescence. एक typical टाईपचा ग्लो असतो त्या फिश मध्ये. So luminous bacteria are present in this fish that we are going to see.
on the surface of the ocean. Last, we'll be seeing the kappa particles in paramecium. प्लस लायकेन्स अतिशय महत्वाचे आहेत, ते पण आपण बघणार. लायकेन्सचं इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स बघायचं आहे. आता आपल्या ह्या चॅप्टरमध्ये फक्त एक्झाम्पल्स बाकी आहेत. आता आज मी जितकं कव्हर केलेलं आहे कुठपर्यंत, रायझोस्फिअर अँड फायलोस्फिअर, त्याच्यावरती मी क्वेश्चन्स विचारेल तुम्हाला. टुमॉरो युअर टेस्ट विल बी देअर ॲट, जसं मला वेळ मिळेल तशी मी ती लिंक पाठवेल. सकाळी तर बहुधा नाही होऊ शकणार, दुपारून केव्हा तरी मी पाठवेल तुम्हाला लिंक. मी वेळ तुम्हाला आधीच 1 तास 2 तास आधी सांगून देईल. ओके, जर सकाळी झालं तर पॉसिबल असेल तर सकाळी पाठवून देईल मी. सो अगेन सेकंड युनिट असेल सेकंड टेस्टसाठी अप टिल रायझोस्फिअर अँड फायलोस्फिअर. Your syllabus will be up till phylosphere and rhizosphere. 10 questions, 20 marks. Clear? काही डिफिकल्टी असेल तर तुम्ही ग्रुपवर विचारू शकता. सेकंड युनिट मी तुम्हाला पाठवलेलं आहे ना. सेकंड युनिटचे नोट्स आहेत तुमच्याकडे. नसतील तर मी पाठवून देते आता. सो लेट अस स्टॉप हियर. We continue tomorrow. मंडेलाच असेल आता आपलं लेक्चर.